नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत अतिशय गोल गरगरीत आणि तितकी चवीला खमंग लागणारी बुंदी। तर ही बुंदी आता लग्न कार्यामध्ये शक्यतो बनवली जात नाही, म्हणजेच जसं की पहिलं कुठला कार्यक्रम असला की बुंदी ही बनवल्या जायची। आता वेळेअभावी किंवा तेलकट लोकांना जास्त जमत नाही, त्यामुळे तर ही प्लेट पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या लग्नातली म्हणा किंवा तुमच्या कुठल्या कार्यक्रमातली आठवण नक्कीच येणार। तर इथं आपण 1 ग्लास चणा डाळीच्या पिठापासून बुंदी बनवतोय। तर इथं हलक्या हाताने थोडंसं पीठ दाबून घेतलेलं आहे, हे छान चाळून घ्यायचं आहे आणि हे जे आपण घरी दळून आणतो ना तेच बेसन पीठ आहे, वेगळं वगैरे नाही। आता हे छान असं चाळून घ्यायचं, चाळून घेतल्यामुळे पीठ जे आहे ते हलकं होतं, त्याच्यामध्ये काही अन्नकण वगैरे असतील ते निघल्या जातात आणि पीठ हलकं झाल्यामुळे ना आपण जेव्हा तयार करू तेव्हा त्याच्यात गुठळ्या होत नाही। पण पाऊण ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे। इथं ना इतकं परफेक्ट प्रमाण आहे, बिलकुल चुकणार नाही। आता इथं निम्म पाणी टाकून घेते मी आणि परत एखाद्या विस्करच्या साहाय्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे। हाताने हलवलं तरी चालतं, पण याने ना पटकन असं पीठ जे आहे ते तयार होतं आणि गाळून घेतलं ना तर याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि पटकन असं पीठ आपलं तयार होतं। न गाळता बिलकुल कधीही बुंदीचं पीठ घ्यायचं नाही। आता इथं सगळंच पाणी आपण इथं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण ग्लास पाण्याचा वापर केला आहे। 1 ग्लास पिठासाठी खूप दाबून असं भरायचं नाही, हलक्या हाताने पीठ भरून घेतलं होतं। जर का खूप दाबून जर भरलात तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं। आता इथं एवढं पाणी एकदम परफेक्ट असं होतं ही बुंदी बनवण्यासाठी, कमी होत नाही किंवा जास्त होत नाही। आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये जरासुद्धा कोरडं पीठ किंवा गुठळ्या वगैरे राहिलं नाही पाहिजे। एकजीव असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। आता मिक्स करून झाल्याच्या नंतर ना एखाद्या भांड्यात अशा दुसऱ्या शिफ्ट करायचं, का तर ना मी मिक्स करण्यासाठी मोठी कढई वापरली होती। असं छोट्या भांड्यामध्ये झाकण वगैरे ठेवता येतं। तर आपण इथं खाण्याचा सोडा किंवा कुठलंही काही न टाकता आपण ही बुंदी बनवतोय, त्यामुळे याला छान असं फेटून घेऊन हे बघा अशा प्रकारे पीठ तयार पाहिजे आणि याला साधारण 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे। म्हणजे पीठ छान जर मुरलं ना तर आपली बुंदी गोल गरगरीत होते। याच्यामध्ये खाण्याचा सोडा जर टाकला तर बुंदी एक्स्ट्राची फुलते किंवा ती चवीला व्यवस्थित लागत नाही। अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा, अगदी साधी सोपी रेसिपी आहे। आता हे बघा हे पाणी सगळं मी पाऊण ग्लास याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठलंही एक्स्ट्राचं काही करायची गरज पडत नाही। अशा प्रकारे छान तयार करून घेतल्याच्यानंतर परत ह्याला झाकून 10-15 मिनिटासाठी ठेवायचं आहे। येलो फूड कलर थोडंसं अगदी चुटकीभर टाकून घेतलेलं आहे, बुंदीला छान रंग यावा यासाठी। ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर काही हरकत नाही। हे जे रंग टाकले याच्यावरती 1-2 ड्रॉप पाण्याचं टाकून घ्यायचं आहे आणि एखाद्या चमच्याने हे पूर्ण रंग ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। खूप पण जास्तीचा वापरायचा नाही, बुंदी खूपच असं डार्क रंग दिसतो। अगदी थोडंसं टाकायचं, नाही टाकलं तरी काही हरकत नाही। हे बघा अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे। आता हे आपण झाकून ठेवायचं आहे। तर पीठ कशा प्रकारे म्हणजे असायला हवं हे दाखवते मी तुम्हाला। आता ही जी पळी आहे ना तर ही पीठ मुरल्याच्या नंतर आणखीन घट्टसरपणा थोडासा याला येतो, मागाशीच्यापेक्षा थोडंसं घट्टसर वाटतं। तर आता हे बघा हे पीठ अशा प्रकारे आहे, चमच्यावरती असा लेयर याला पाहिजे आणि हे बघा बोटांनी रेष ओढल्यानंतर ती कितपत दाटसर आहे याचा अंदाज येतो। आता हे झाकून ठेवूया आपण, तोपर्यंत आपली चाचणीसुद्धा तयार होते। म्हणजे 10-12 मिनिट आपण हे पीठ ठेवून घेणार आहोत। तर इथं 1 ग्लास आणि वरती अगदी पाव ग्लाससुद्धा कमी एवढी साखर मी टाकली, त्यासाठी मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे। तुम्ही इथं 1 ग्लास साखर वापरली तरी चालतं। आता इथं ना आपण म्हणजे बुंदी तयार करून त्यामध्ये ही चाचणी ओतणार नाही आहोत, तर आपण ना जसं लग्न कार्यात बनवतात ना तशा प्रकारे आपण ही बुंदी बनवणार आहोत। त्यामुळे चाचणी तयार करून बाजूला ठेवायची, बुंदी तयार झाली की त्यामध्ये टाकून लगेचच काढून घ्यायची आहे, म्हणजे 1-2 वेळा हलवून अशा प्रकारे पाहिजे। आता इथं 1 उकळी आली की आपली 1 तारची चिपचिपीत चाचणी तयार होते। इथं 1 किंवा 2 तारची चाचणी बिलकुल पाहिजे नाही आपल्याला, अगदी थोडीशी चिपचिपी अशी पाहिजे, म्हणजे 1 तारची जरी झाली ना फक्त पुढे गेली नाही पाहिजे, अशा प्रकारे पाहिजे। आता हे पीठ आणखीन एकदा हे आपण मिक्स करून घेऊया। तर तेल गरम करायला ठेवलं होतं मी, तर तेल छान असं मीडियम गॅसवर गरम करून घेतलं 10 ते 12 मिनिटासाठी। आता इथं तेल छान गरम झालं आहे का नाही हे बघितलं आणि त्यानंतर बुंदी सोडल्यानंतर बघा जेव्हा तेल छान गरम होतं ना तेव्हा बुंदी आपोआप पटकन अशी वरती येते। तेल जर गरम नसेल तर बुंदी व्यवस्थित होत नाही किंवा खाली बसते किंवा चपटी होते।
त्यामुळे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. इथं मोठ्या शेगडीवर म्हणजेच मोठं बर्नर आहे त्यावर आपण ही बुंदी तयार करून घेतोय. कढई छोटी आहे त्यामुळे मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस केलेला आहे. यापेक्षा कढई मोठी असेल तर हाय फ्लेमवर तुम्हाला बुंदी तयार करून घ्यावं लागेल. आणि इथं तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता बघा याच्यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत किंवा बुंदी चपटी झालेली नाही. एकसारखी अशी गोल गरगरीत बुंदी आपली तयार झालेली आहे. आणि 1 ग्लासमध्ये ना अर्धा ते पाऊण किलो आपली बुंदी तयार होते आणि घरी करून खाण्याचा आनंद हा वेगळाच आणि चवीलासुद्धा तितकीच खमंग लागते. आता बुंदी तयार करताना ना छान अशी तळून घ्यायची, असं बोटानं दाबून बघायचं कुरकुरीतपणा आला आहे का. खूप पण कडक करायची नाही, तर ही बऱ्यापैकी असायला हवी. आणि गॅस कमी जास्त बिलकुल करायचं नाही, नाही तर बुंदीमध्ये तेल राहू शकतं. आता इथं बघा छान अशी ही बुंदी तळलेली आहे. आता तेलातून बाजूला केल्याच्या नंतर लगेच ह्या चाचणीत टाकायची आहे गरम बुंदी. थोडंसं हलवून घ्यायचं आणि चाचणी पिल्यासारखं वाटलं की लगेच आपल्याला चाळणीवर ही बुंदी काढून घ्यायची आहे. अशीच ह्याच्यामध्ये सोडून द्यायची नाही, का तर ना चाचणी कोमट आहे, बुंदी गरम आहे आणि असं जर तुम्ही ठेवलं तर खूप सारं चाचणी ही बुंदी पेईल आणि त्यामुळे जास्त गोड बुंदी होईल. तर आता हे अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ह्या चाळणीत काढून घ्यायची. चाळणीमध्ये एवढ्यासाठी काढायची की एक्स्ट्राची चाचणी जी आहे ती पटकन निघल्या जाते, बुंदीमध्ये एक्स्ट्राची चाचणी राहत नाही. इतकी परफेक्ट ही बुंदी तयार होते. तर सर्व बुंदी मी काढून घेतली एक बॅचची. तर बघू शकता एकसारखी झाली, याच्यामध्ये गाठी झालेल्या नाहीत किंवा एक्स्ट्राचं पीठ असं पडल्यासारखं वाटत नाही. ही प्लेटमध्ये काढून घेऊया. सुकल्यानंतर आणखीन छान दिसते ही बुंदी बघा, एकसारखी वाटणार नाही की आपण ही घरी बनवलेली आहे. इतकी सोपी रेसिपी आहे. आणि जे साधा झारे आहे ना आपण जे तळणसाठी वापरतो त्याने अगोदर एक बॅच टाकली. आता हे दुसरा जी लोखंड्या झाऱ्या आपल्या मैत्रिणीकडे असणार आहे, प्रत्येकीच्या घरात हा झाऱ्या असतो छोटावाला, त्यांनी मी टाकून घेते. आता ह्याने जरी टाकलं ना तुम्ही बघा एकसुद्धा बुंदी अशी आणि कमीत कमी 1 इंचभर तरी तेलापासून अंतर झाऱ्याचं असायला हवं, तेव्हा बुंदी गोल पडते. जास्त जवळ जरी घेतलं ना तर व्यवस्थित होत नाही आणि थोडीशी जाड असं म्हणजे पटापट पडल्यामुळे ना ती बुंदी एकसारखी होत नाही, लहान मोठी होते. त्यामुळे तेलापासून 1 इंचभर अंतर ठेवायचं आणि ही बुंदी टाकून घ्यायची. म्हणजे टाकल्यावर सुद्धा ना वाटीनं वगैरे असं हलवायची गरज नाही, पीठ इतकं परफेक्ट होतं. तुम्ही नुसतं झाऱ्यावर जरी असं सोडलं ना पीठ, आपोआप बुंदी खाली व्यवस्थित पडते. तर एकसारखी ही बुंदी, आता ही दुसरी बॅच आहे, तर ही बघा एकदम छान गोल गरगरीत बुंदी आपली तयार झालेली आहे. इतकी परफेक्ट अशी बुंदी तयार होते. त्यामुळे ना तुम्ही जेव्हा हवी तेव्हा बनवून घरच्या घरी खाऊ शकता अशा प्रकारे जर बनवले तर. आणि विशेष म्हणजे इथं आपण खाण्याचा सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही. आता ही बुंदीसुद्धा ना तेलातून काढली की बघा कोरडी झालेली आहे. लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि परत लगेच हलवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे एक्स्ट्राची चाचणी जास्त ह्या बुंदीमध्ये जात नाही. आणि एवढ्या डिस्टन्सनं जर बुंदी टाकून लगेच काढली ना तर पूर्ण जेवढं पीठ आपण तयार केलं आहे तेवढ्याला एवढी चाचणी पुरते. त्यामुळे ना ही पद्धत व्यवस्थित अशी वापरायची आहे. नाहीतर त्याच्यात टाकायची बुंदी तशीच ठेवायची, असं बिलकुल नाही करायचं, नाहीतर परत ना तुम्हाला चाचणी कमी पडल्या जाईल. तर आता हे बघा 2-3 वेळा हलवून घेतलं की लगेचच आपल्याला ती गाळणी घ्यायची आहे, म्हणजे जी आपण तुमच्याकडे जी पण असेल त्यावरती. आणि जर का कुठलीच चाळणी तुमच्याकडे अशा प्रकारे नसेल, म्हणजे भाकरीचं पीठ चाळायची चाळणी असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याने ती बुंदी त्याच्यामध्ये जरी टाकली तरीही चालतं. आता ही दुसरी बॅचसुद्धा बघा एकसारखी आणि किती परफेक्ट झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व बुंदी तयार करून घ्यायची आहे. तर एकदम गोल गरगरीत ही सुद्धा बुंदी आपली तयार झाली. अचानक कोणी पाहुणे आले किंवा सुट्टी असली, नॉनव्हेज खायचं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही बनवून खाऊ शकता. तर इथं 2 रंग आपण यूज करणार आहोत, म्हणजे जी शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना ते जास्तच घ्यायचं नाही, तर अर्धी वाटीच घ्यायचं आहे. 1-1.5 पळी. जी 5 रुपयाला डब्बी असते बघा, 5 किंवा 10ला असं भेटत असेल कदाचित. तर हिरवा रंग 2 चुटकी आणि लाल रंग 2 चुटकी अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. आणि 1 ग्लासचीच बुंदी बनवली त्यामुळे जास्तसुद्धा हे पीठ घ्यायचं नाही, तर अर्धी वाटीला सुद्धा कमी घेतलं तरीही चालतं. तर अशा प्रकारे टाकून घेतल्याच्या नंतर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स व्यवस्थित करायचं, म्हणजे हाच एवढा रंग पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. तर हे दोन्ही रंग छान असे मिक्स करून घेतलेले आहेत बघू शकता. आता परत हे झाऱ्या पुसून घेतल्याच्या नंतर ह्याच्यावरती टाकून अशा प्रकारे घ्यायचे आहे. तर हेही अशा प्रकारे छान अशी गोलगरगरीत बुंदी आपली तयार होते. तेलाचं टेम्परेचर बिलकुल कमी जास्त करायचं नाही, म्हणजे तुम्ही जर का कढई जाड असेल, मोठी असेल तर हाय फ्लेम जरी केली तरीही चालतं. आता ती बुंदी काढून घेतल्यानंतर इथं हिरव्या रंगाचे मिश्रण तयार करून घेतले, ते असं झाऱ्यावरती ओतून घ्यायचं आहे. आणि झाऱ्यावर ओतल्याबरोबर ना आपोआप ही बुंदी खाली पडते. त्याला वाटीनं किंवा चपट्या बोड्याच्या भांड्यानी त्याला हलवायचं वगैरे बिलकुल गरज पडत नाही. हे बघा अशा प्रकारे इतकं परफेक्ट की ही जी पीठ आहे ती तयार झालेलं आहे. तर ही बुंदी अशा प्रकारे छान अशी
हलवून घेऊन आपल्याला तळून घ्यायची आहे, तर ही तळून घेऊया। तर ही बुंदी आपली छान तळून झाली, काढून घ्यायची। खूप पण रंग बदलेपर्यंत किंवा डार्क होईपर्यंत किंवा जास्त कुरकुरीत होईपर्यंत बिलकुल तळायची नाही। तर एक ना एक बुंदी अशा प्रकारे ही काढून घ्यायची। बुंदीतलं तेल निथळून घ्यायचं अशा प्रकारे आणि लगेचच ही आपल्याला ह्या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे। तेल एक ना एक निघलं पाहिजे किंवा तुम्ही हाय फ्लेमवर थोडंसं ही बुंदी काढताना म्हणजे तेलाचं टेम्परेचर वाढलं की त्यातलं एक ना एक तेल बाहेर निघतं। आता ही टाकून अशा प्रकारे आपण 2-3 वेळा हलवून घ्यायचं आणि परत ती काढून घ्यायची आहे। आता इथं बुंदी होती म्हणजे मिश्रण केलेलं ते टाकून घेतलेलं आहे। तर ही बुंदी अशाच प्रकारे बघा एक ना एक बुंदी अशी एकसारखी होते। जरासुद्धा ह्या पिठाच्या गुठळ्या किंवा गाठी होत नाहीत किंवा एकदम पीठ पडत नाही। अशा प्रकारे हे पीठ मस्त असं तयार करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे ही बुंदी आपली तळून झालेली आहे। खूप जास्तीचा रंग न वापरता आहे तेवढ्याच रंगामध्ये सुरेख ही बुंदी तयार होते। आता ही बुंदी टाकून घेतलेली काढून घ्यायची आहे आणि परत ती बुंदी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे। तर पूर्ण बुंदी आपण एवढ्या ह्याच्यामध्ये तयार करून घेतले। चाचणी एकदम परफेक्ट झाल्यामुळे ना तर चाचणी एक्स्ट्राची राहत नाही किंवा म्हणजे पीठ असं म्हणजे इतकं प्रमाण परफेक्ट आहे। त्यामुळे जर का तुम्हाला वाटलंच तर 1 ग्लासची जरी चाचणी तयार करून घेतली तरीही चालतं। पण मला वाटलं की अगदीच थोडंसं एक्स्ट्रा जर टाकलं तर नाही जरी पुरलं तरी थोडंसं शिल्लक राहिलं तर त्यामध्ये आपण रव्याचे लाडू किंवा बर्फीसुद्धा त्या चाचणीत करून घेऊ शकतो। आता ही बुंदी तळलेली आहे, काढून घेऊया। ही बुंदी तळून झाल्यानंतर थोडंसं तेल पूर्ण निघल्यासारखं वाटलं की परत चाचणीमध्ये टाकून 2-4 वेळा हलवून घेऊन प्रत्येक बुंदीचा घाणा 2-4 वेळा हलवून घ्यायचा आणि त्यानंतर लगेचच काढून चाळणीवर टाकायचं आहे। तर ही बघा जी प्लेन बुंदी काढून घेतली होती आपण ती कोरडी झालेली आहे जराशी आणि ही नंतर केलेली थोडीशी ओलसरपणा आहे। तर आपण ही जरा वेळात मिक्स करून घेणार आहोत। तर ही बुंदी बघा किती परफेक्ट आणि सुंदर दिसते। सर्व बुंदी एकसारखी अशी झालेली आहे। वाटणार नाही की आपण ही घरी बनवली, इतकी परफेक्ट आणि मस्त होते। तर अशा प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहता हे मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका। तर आता आपण ही जी सर्व बुंदी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे। आता ना थोडीशी ओलसर ही बुंदी दिसते तरी पण आपण मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची आणि पूर्ण ही बुंदी जी आहे ती एकत्र करायची आहे। त्याला सर्व मिक्स करायचं। साधारण अर्ध्या तासानंतर तुम्हाला ही एकदम मोकळी आणि खुली बुंदी तयार झालेली दिसेल। तुम्ही याला फॅन खाली सुद्धा ठेवू शकता किंवा ताट हे असं जरी कुठं ठेवला हवेला वगैरे तरीही चालतं। आता हे मिक्स केल्याच्या नंतर आपण याला साधारण अर्धा 1 तासाने पाहणार आहोत। ते बघा किती सुरेख आणि सुंदर दिसते आणि रंगीत केली ना तर लहान मुलं तर खूप आवडीने खाते। आपल्याला सुद्धा थोडंसं छान वाटतं की कलरमध्ये असल्यामुळे ना घरी केल्यासारखं वाटत नाही। तर एकदम छान अशी ही बुंदी आपली तयार झालेली आहे। तर बुंदीमध्ये चाचणी एकदम परफेक्ट भरलेली आहे आणि एकसारखी ही बुंदी आपली तयार होते। तर साधारण अर्ध्या तासानंतर थोडीशी अशी कोरडी बुंदी झालेली आहे, बघू शकता। रंग किती सुरेख दिसतोय आणि बुंदी सुद्धा 1 ते 1.5 तासानंतर आपण ही बुंदी पाहतोय तरीही मी 1-2 वेळा मध्ये हलवलेली आहे। तर बघू शकता एकदम मोकळी आणि एकसारखी बुंदी आपली ही तयार झालेली आहे। आणि जर का तुम्हाला गडबड असेल ना तर फॅन खाली जरी ठेवली ना तर अर्ध्या ते 1 तासामध्ये एकदम छान अशी मोकळी होते। तर बघू शकता एकदम मोत्यासारखी आणि मस्त ही बुंदी आपली तयार झाली। जेव्हा हवी असेल किंवा जेव्हा खावी वाटेल ना तेव्हा ही बुंदी आपण घरच्या घरी बनवून खाऊ शकतो। तर ह्याच्यामध्ये बघा चाचणी किती परफेक्ट अशी गेलेली आहे। एकदम मऊसूत अशी ही बुंदी तयार होते। आत्ता ना ह्या दिवसामध्ये म्हणजे बऱ्याचशा लग्न कार्यक्रमामध्ये वगैरे ही बुंदी शक्यतो बनवत नाहीत। तेलकट कमी लोक खायलेत त्यामुळे बनवत नाहीत का आणखीन याला दुसरे कारण आहेत। हा जर पदार्थ जेवणात असेल ना तर भारदस्त जेवण किंवा परफेक्ट जेवण असं समजलं जायचं पहिल्या काळी तरी। आता याची जागा अनेक दुसऱ्या पदार्थांनी ज्याने की रबडी किंवा जामून त्याचे अनेक दुसरे पदार्थ म्हणजे सहज बनवल्या जातात किंवा त्याला हे पदार्थ बनवण्यासाठी वेळ जास्त लागतो किंवा ते पदार्थ बनवण्यासाठी वेळ थोडासा कमी लागत असेल कदाचित। आणि आत्ता ना तेलकट खायचं नाही, तुपकट खायचं नाही असेही लोक म्हणतात किंवा खात नाहीत। त्यामुळेही कदाचित हा पदार्थ आहे ते विस्मरणात गेल्यासारखा झालेला आहे। पण पहिल्या काळी ना असं विचारच कोणी करत नव्हतं की आम्ही हे तेलकट आहे, आम्हाला हे खायचं नाही वगैरे। फक्त खाण्याशी मतलब असायचं की ह्या छान जेवण झालं म्हणून। पहिले असं डोक्यात आणून ह्या गोष्टी करतच नव्हते जुने लोक जे आहेत ते एकदम छान मस्त अशी बुंदी आपली तयार झालेली आहे।
तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण सविस्तर बघा आणि त्याच्यानंतर कराय घ्या. आणि व्हिडिओ बघता बघता लाईक मात्र करायला विसरू नका. आणि ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करा की तुमची रेसिपीसुद्धा कशी झालेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी केली ना तितकीच परफेक्ट ही बनणार आहे आणि घरातले सगळेच जण तुमचं नक्कीच कौतुक करतील. एवढी छान ही बुंदी तयार होते. तर कधी कधी काय होतं की आपल्याला नॉनव्हेजसुद्धा खायचा कंटाळा येतो. आता बऱ्याचशा घरात नाही कंटाळा येत, पण कोणी अचानक पाहुणे आले ते नॉनव्हेज खात नाहीत, तर मग ते गोडाचा पदार्थ ताटात काय द्यावा, तर तुम्ही झटपट करू शकता. याला जास्त वेळ लागत नाही. आणि कुठलंही करताना ना अगोदर बुंदी करून घ्यायची, त्यानंतर बाकीचा स्वयंपाक करायचा. म्हणजे बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ना ही बुंदी परफेक्ट आपली तयार होते. तर आता इथं मी ही तयार करून घेतलेली बुंदी, म्हणजे मुलांना ना पहिलं जे जेवण होतं ना पुरी भाजी वगैरे ते जेवायचं होतं, त्यामुळे हा अट्टास करावा लागला. आणि पहिल्यांदा मी बुंदीच बनवून घेतली. त्यानंतर हे सर्वच म्हणजे बनवून घेतलं, भाजी पुरी किंवा म्हणजे तरीही मठ्ठा वगैरे केलेला मी इथं म्हणजे माझ्याकडून दाखवायचं राहिलं. तर भाजीसुद्धा जशी लग्नात असते तशाच प्रकारे बनवले. याचा शॉर्ट मी टाकलेला आहे, ते तुम्ही पाहून बनवू शकता. इथं आज बनवला आहे मी मसाला भात. पहिल्या काळी जे बनवायचे ना सेम तशाच प्रकारे हे जेवण बनवलेलं आहे. कधीतरी वाटतं ना तेच तेच खायचं नको, थोडंसं वेगळं करावं, म्हणजे मुलं किंवा मोठे सर्वच जण आवडीने खातात. तर हे डिस्को पापड असतील किंवा छोटे पापड असतील ते तळून घेतलेत. पुरी बनवून घेतली. पुरीसुद्धा अगदी टम्म फुगली होती, पण ना स्वयंपाक करेपर्यंत ती परत अशी नरम झाल्यासारखी झाली. तर अतिशय रुचकर आणि मस्त हे जेवण तयार झाले. आणि नेहमी नेहमी असे जेवण आपण बनवत नाही किंवा खात नाही. आणि आता तर सर्वच जण की आम्हाला तेलकट नको किंवा बऱ्याचशा अटी शर्ती असतात, पण कधीतरी खायला काहीच हरकत नाही, है की नाही. तर थोडंसं लोणचं ठेवून घेतलेलं आहे. तर हे सर्व पदार्थ पाहून ना तुम्हाला नक्कीच तुमच्या लग्नातील किंवा कुठल्या तुम्ही केलेल्या कार्यक्रमाची आठवण मात्र नक्की झाली असेल. तर एकदम छान आणि कधीतरी छान असं जेवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आजची ही बुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय अँड टेक केअर.